नमस्कार मित्रांनो, रेसिपीज बाय मधुरा या यूट्यूब चॅनलमध्ये मधुरा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण राईसची रेसिपी बनवणार आहोत। मसाला राईस एक वेगळ्या पद्धतीने छानसा असा नॉर्मल असाच राईस असणार आहे तो, पण टेस्टला खूप छान असणार आहे। तुम्ही ट्राय करून बघा। तर चला मग जाऊयात मधुराच्या किचनमध्ये। तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूया आपण। लांब चिरलेला कांदा, जिंजर गार्लिक आपण वाटून घेतला आहे, म्हणजे लसूण आणि आलं आहे ते फक्त दगडी खलबत्त्यात म्हणजे हाताने वाटलं आहे ते। त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, चौकोनी चिरलेला बटाटा, बारीक चिरलेले गाजर, त्यानंतर 2 छोटे चमचे तूप, त्यानंतर हळद, त्यानंतर हा खडा मसाला घेतला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे घेतोय ते आहे तमालपत्र, त्यानंतर लवंग, मिरा, वेलदोडा, दालचिनी, बदाम फूल आणि शहाजिरे। त्यानंतर ही आहे ती घरी तयार केलेली मसाल्याची चटणी। 1.5 कप तांदूळ, कोणतेही चांगले तांदूळ घ्यायचे आहे, आणि लास्टला चवीपुरतं मीठ, आणि तेलाची आपण त्याच्यात फोडणी देणार आहोत, तर तेल ऍड करतोय आपण त्यात। कढईमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवलं आहे, त्याच्यानंतर त्यात मी ऍड करते लांब कांदा। कांदा आपला मस्त फ्राय करून झालेला आहे, तो आपण वरूनच टाकतोय गार्निशिंगसाठी। ते मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते। अर्धा तास आपण राईस भिजत ठेवला होता, तर यातलं पाणी आपण ड्रेन करून घेऊयात। तर आता कढईत मी 1 चमचा तूप टाकते आणि 2 टेबलस्पून तेल ऍड करते। थोडंसं तेल तापलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ऍड करायचा आहे। त्यानंतर आपला जो मसाला आहे तो ऍड करायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे। कांदा थोडासा अगदी अर्धासा भाजला की त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट ऍड करायचं आहे। त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो ऍड करते, चौकोनी कापलेला बटाटा ऍड करते आणि चिरलेले गाजर ऍड करते। आणि आपला घरातला मसाला ऍड करायचा आहे फायनली। आणि आता मी ऍड करते, आपण भिजत ठेवला होता अर्धा तास तो राईस ऍड करते। आता त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ऍड करते। आता राईसला झाकण ठेवून उकळी आणायची आहे। राईसला उकळी आली आहे, तर त्याच्यात चवीपुरतं मीठ ऍड करायचं आहे आणि परत झाकण ठेवायचं। तर आपला राईस रेडी झाला आहे। तुम्ही याच्यामध्ये ड्राय फ्रूट्स किंवा तुमच्या आवडत्या भाज्या सुद्धा ऍड करू शकता। याच्यावर थोडी हिरवी चिरलेली कोथिंबीर ऍड करतो आपण। त्याच्यानंतर थोडं तूप, आणि कांदा।